फणस फोडतात ये फणस फोडतात इकडे यायसर बस हाय बस हाय बस हाय बस इकडे बस इकडे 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 ही गवळण म्हणजे ना हा बस हायसर बस आता बघ अमू मामा आता ना फणस फोडतलो इकडे बस हा नाही डोक्यावर नाही बसतलो तो बरको फणस तो आता ऑपरेशन करता अमला बरक्या फणसाचा घरी असत आणि मी तुका नाही बोललाय पपल्या तुझ्या नानाची टांग सगळ्यांच्या तोंडात असं पाणी सुटलेलं वाव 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 पहिलो बरको फणस या सीझनचो आणि अमल्यान त्याचं ऑपरेशन करूक सुरुवात केला ना आता मधनं पाव काढतं ना मस्त वाव असा पाणी सुटलेला असा तोंडात सगळ्यांच्या या सीझनचो पहिलो फणस अरे रे रे एक नंबर रे आमल्या वाव पपल्या पण खुश झाला पपल्या काय तू येडा नाही तुका येडा कोण बोलला वाव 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 मस्त विकी असं ताट भरलेला सॉलिड एक नंबर पप्पू बस तिकडे इकडे बस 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 थै बस थै बस थै बस थै बस थै बस थै बस हयते बस हयते बस हा ते कधी रे ते कधी थांबा भारी एकदम एक नंबर पप्पू चल खाऊ घे तिकडे बाजू खा चल तसं उभं करून ठेव चल पहिलं टेस्ट कर सुरुवात अरे आमल्या तू खाल्लं पहिलं मुहूर्त करायचो तो पपल्या बर्थडे तोच केक तो बर्थडे आहे तुझा आज आणि आता मी बघतो थै बस खाली बस कसं लागता तो माका एक देवा मरे फणस करू ह्याची फणस आवडून खातो थंड गार मी खाऊ ना वाव गोड आहेत पप्पू ना बापू हिने स्पॉट भरतला आता रे पपल्या हो ते का डी का ते का हो ते का डी का फणसाक मस्त आजचा कामच झाला आता काय एवढं जेवण नको नाही कसलं वाचिलो तू का हो बापू कसलं वाचिलो का आला शी गोटी घेऊ नको ते नको नको का आला मुसळो दे आज कडक वालो दी जरा सो सगळ्यातच बियो खा पपल्या नाटक करू नको ताबा सगळ्या अंगाक लावता अय पपल्या अंगा